नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रशांत आणि तुम्ही पाहता स्टेटस मराठी। मित्रांनो, जर आज पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राइब करा, कारण या चॅनलवरती आपण अशाच प्रकारचे एडिटिंग व्हिडिओ मराठीतून पाहत असतो। मित्रांनो, आता जो तुम्ही व्हिडिओ पाहतात अशा प्रकारचा व्हिडिओ आपण अलाइट मोशन ॲपमधून एडिट केलेला आहे व या व्हिडिओमध्ये वापरलेले सर्व मटेरियल आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल आहे। मित्रांनो, जर तुम्हाला अशा प्रकारचे एडिटिंग शिकायचे असेल तर आपला जो व्हिडिओ आहे तो तुम्हाला पूर्णपणे पाहायचा आहे। व्हिडिओ जराही स्किप करू नका, कारण या व्हिडिओमध्ये मी प्रत्येक स्टेप तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे। जर तुम्ही व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला ती स्टेप समजणार नाही आणि हा व्हिडिओ बनवताना तुम्हाला प्रॉब्लेम येईल। मित्रांनो, जर अशा प्रकारचा व्हिडिओ बनवताना तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही सिंपली मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता। आपल्या इंस्टाग्राम अकाउंटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। मित्रांनो, आपण आलेलो आहे अलाइट मोशन ॲपच्या मेन विंडोवरती आणि या मेन विंडोवरती आल्यानंतर आपल्याला दोन प्रोजेक्ट इंपोर्ट करून घ्यायचे आहेत। तर मित्रांनो, ते प्रोजेक्ट इंपोर्ट करण्यासाठी मी आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला दोन लिंक दिलेल्या आहेत। त्या दोन्ही लिंकवर तुम्हाला सिंपली टच करायचं आहे। त्या लिंक क्रोम ब्राउझरमधून ओपन करायच्या आहेत आणि त्या क्रोम ब्राउझरमधून ओपन केल्यानंतर तुम्हाला अलाइट मोशनमध्ये प्रोजेक्ट इंपोर्ट होतील। तर मित्रांनो, ते प्रोजेक्ट इंपोर्ट केल्यानंतर ते प्रोजेक्ट अशा प्रकारचे आहेत। एकामध्ये बीट मार्क केलेले आहे आणि एक प्रोजेक्ट जो आहे तो शेक इफेक्टचा आहे। तर आपल्याला आता जर आपण याच ऑडिओवरती आपण स्टेटस बनवणार आहे तर आपण हा प्रोजेक्ट सिंपली ओपन करणार आहे आणि याच्यामध्ये एडिटिंग करायला सुरुवात करणार आहे। तर सिंपली मित्रांनो, या ठिकाणी एडिटिंग सुरुवात करताना मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मटेरियलची झिप फाईलसुद्धा दिलेली आहे। त्या झिप फाईलमध्ये आपले सर्व मटेरियल अवेलेबल आहे आणि किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा हे मटेरियल मी देत असतो। तर सुरुवातीला इथं या ठिकाणी सर्वात अगोदर आपल्याला एक PNG ॲड करून घ्यायचा आहे। सिंपली प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि हा जो PNG आहे तो या ठिकाणी ॲड करायचा आहे। मित्रांनो, हा PNG ॲड केल्यानंतर याला सिलेक्ट करायचं आहे आणि आपली पहिली बीट जिथं मार्क केलेली आहे तिथपर्यंत याला स्ट्रेच करायचं आहे। तर पहिली बीट इथं आहे, त्याला इथपर्यंत आल्यानंतर अशा प्रकारे स्ट्रेच करून घ्यायचा। आपला पहिला PNG तर या ठिकाणी ॲड करून झालेला आहे। नंतर मित्रांनो, याला जो कलर इफेक्ट आपण दिलेला आहे तो एकदम लास्टला देणार आहे। त्या अगोदर आपण पुढचा बाकीचे जे फोटो ॲड करायचे आहेत ते फोटो आपण ॲड करून घेऊया। तर या ठिकाणी आल्यानंतर आपल्याला आता या बीटवरती फोटो ॲड करायचे आहेत। तर आपण सर्वात अगोदर या ठिकाणी फोटो ॲड करून घेऊया आणि नंतर आपण जी बॉर्डर ॲड केलेली आहे ती बॉर्डरसुद्धा ॲड करणार आहे। तर सिंपली प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि फोटो ॲड करून घ्यायचा आहे। तर या ठिकाणी आपण अशा प्रकारे फोटो ॲड करून घेऊया आणि जिथं दुसरी बीट सुरू होत आहे तिथं हा फोटो कट करायचा आहे आणि दुसरा फोटो ॲड करून घ्यायचा आहे। अशा प्रकारे सर्व बीटवरती आपल्याला हे फोटो ॲड करायचे आहेत। आता आपल्याला फक्त फोटो ॲड करून घ्यायचे आहे, त्याची साईज वगैरे आपण ॲडजस्ट ती नंतर करणारच आहोत। आता फक्त या ठिकाणी आपण फोटो ॲड करून घेऊया। आपल्या म्युझिकच्या एकदम लास्टपर्यंत आपल्याला हे फोटो ॲड करून घ्यायचे। तर मित्रांनो, आपण हे फोटो ॲड केल्यानंतर आपण जिथपर्यंत आपला पहिला जो PNG ॲड आहे म्हणजे पहिल्या बीटपर्यंत आपल्याला यायचं आहे आणि पुन्हा इथून आपण मी जी तुम्हाला आपल्या झिप फाईलमध्ये एक बॉर्डरचा फोटो दिलेला आहे तो फोटो आपल्याला हा या ठिकाणी ॲड करायचा आहे। ॲड केल्यानंतर याला थोडंसं स्ट्रेच करायचं आहे आणि थोडीशी त्याची साईज मोठी करायची आहे। त्यानंतर मित्रांनो, याला अशा प्रकारे सिलेक्ट करायचं आहे आणि पूर्ण स्टेटसवरती स्ट्रेच करायचं। नंतर मित्रांनो, आता आपल्याला या फोटोंची जी साईज आहे ती ॲडजस्ट करायला सुरुवात करायची। तर या फोटोची अशा प्रकारे स्ट्रेच करून घ्यायचं आहे, व्यवस्थित पाहून घ्यायचं आहे की हा फोटो व्यवस्थित बसलेला आहे। अशा प्रकारे आपल्याला सर्व फोटोंची साईज व्यवस्थित ॲडजस्ट करायची आहे।
ओके, तर मित्रांनो हे आपले सर्व फोटो जे आहेत ते आता व्यवस्थित सेट झालेले आहेत। नंतर मित्रांनो या फोटोंना आपल्याला एक शेक इफेक्ट द्यायचा आहे। तो शेक इफेक्ट देण्यासाठी आपल्याला बॅक यायचं आहे आणि आपण जो दुसरा प्रोजेक्ट या ठिकाणी इम्पोर्ट केलेला आहे त्या प्रोजेक्टमध्ये मी तुम्हाला शेक इफेक्टचा प्रीसेट लिंक दिलेली आहे। तर सिम्पली तो प्रोजेक्ट अशा प्रकारे फोटो सिलेक्ट करायचा आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे। पुन्हा बॅक यायचं आहे आपल्या मेन प्रोजेक्टवरती आणि आल्यानंतर आपल्याला जिथं आपण फोटो ॲड केलेले आहेत त्या सर्व फोटोंना आपल्याला हा इफेक्ट अशा प्रकारे पेस्ट करायचा आहे। तर सर्व फोटोंना आपल्याला हा इफेक्ट या पेस्ट करून घ्यायचा आहे। ओके, तर हे इफेक्ट आपले पेस्ट करून झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला ही जी बॉर्डर आपण ॲड केलेली आहे त्या बॉर्डरवरती आपल्याला PNG ॲड करायचे आहेत। तर सिम्पली त्या बॉर्डरच्या एकदम स्टार्टला यायचं आहे, प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे। मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी मी 2 PNG दिलेले आहेत, तर ते दोन्ही PNG या ठिकाणी व्यवस्थित ॲड करून घ्यायचे आहेत, त्याची साईज ॲडजस्ट करायची आहे आणि अशा प्रकारे त्यांना ॲड करून घ्यायचं आहे। नंतर याला सिलेक्ट केलेलं असताना पूर्ण स्टेटसवरती स्ट्रेच करून घ्यायचं आहे। त्यानंतर पुन्हा स्टार्टिंग इथं यायचं आहे, आपण जिथून पहिला फोटो ॲड केलेला आहे तिथं परत आपल्याला दुसरा PNG जो आहे तो PNG ॲड करून घ्यायचा आहे। त्याची साईज व्यवस्थित सेट करायची आहे आणि तो खालच्या साईडला त्याला सेट करायचा। हा PNG सुद्धा पूर्ण स्टेटसवरती स्ट्रेच करून घ्यायचा। तर मित्रांनो आपला हा आता इथून पुढचं जे काम आहे ते झालेलं आहे। तर मित्रांनो आपला जो पहिला PNG आहे त्याला इफेक्ट आपण कशा प्रकारे ॲड केलेला आहे ते आता मी तुम्हाला सांगणार आहे। तर मित्रांनो झिप फाईलमध्ये मी तुम्हाला एक व्हिडिओ दिलेला आहे, तो व्हिडिओ या ठिकाणी सिम्पली पहिल्यांदा ॲड करून घ्यायचा आहे। तो ॲड केल्यानंतर या ठिकाणी वरच्या 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि फिल स्क्रीन हा ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे। त्यानंतर मित्रांनो या व्हिडिओला सिलेक्ट करायचं आहे, ब्लेंडिंगमध्ये जायचं आहे आणि ब्लेंडिंगमध्ये पहिला जो ऑप्शन दिसत आहे डार्कन तो ऑप्शन सिलेक्ट करायचा आहे। त्यानंतर याच्यातील मल्टिप्लाय हा जो ऑप्शन आहे तो ऑप्शन या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे आणि तुम्ही पाहू शकता की या PNGला आपला जो इफेक्ट आहे तो सेट झाला आहे। त्यानंतर मित्रांनो या PNGवरती आपल्याला आणखी एक PNG आहे आयफोन PNG तो ॲड करायचा आहे। त्यासाठी सिम्पली प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि मी तुम्हाला म्हणजे तो PNG ज्या फोल्डरमध्ये असेल तिथून तुम्ही त्याला ॲड करून घेऊ शकता। त्याची साईज व्यवस्थित सेट करायची आहे आणि त्याला अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे। त्यानंतर त्याला पण आपण जिथपर्यंत हा PNG सेट केलेला आहे तिथपर्यंत स्ट्रेच करायचा। तर मित्रांनो हे आपलं आता आणि आपण जो व्हिडिओ ॲड केलेला आहे तो व्हिडिओसुद्धा इथून कट करायचा आहे। तर मित्रांनो आपल्या व्हिडिओमधले आता आपलं पूर्ण काम झालेलं आहे। यानंतर आपल्याला हा PNG अशा प्रकारे स्ट्रेच करून घ्यायचा आहे। तर मित्रांनो आपल्याला आपण जो हा आता स्टेटस तयार केलेला आहे याला एक बॉर्डर ॲड करणार आहे। बॉर्डर ॲड केल्यानंतर याला लुक एकदम कडक असा येतो। तुम्ही पाहू शकता बॉर्डरने या स्टेटसचा लुक किती मस्त दिसू लागला आहे। तर मित्रांनो आता आपलं स्टेटस जे आहे ते पूर्णपणे तयार झालेलं आहे। तुम्ही पाहू शकता की आपल्या सर्व फोटोंना इफेक्ट सेट करून झालेला आहे आणि आपले बॉर्डर म्हणजे PNG किंवा जे शेक इफेक्ट आहे आणि हा जो मेन इफेक्ट आहे आपला तो सुद्धा ॲड करून झालेला आहे। तर मित्रांनो आता या ठिकाणी आपल्याला आपला लोगो ॲड करून घ्यायचा आहे। तर यासाठी सिम्पली प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपल्या ज्या फोल्डरमध्ये आपला लोगो आहे तो फोल्डरमधून लोगो ॲड करून घ्यायचा आहे। त्याची साईज व्यवस्थित सेट करायची आहे आणि त्याला बरोबर या ठिकाणी सेंटरला ॲड करून घ्यायचा आहे। नंतर याला पूर्ण स्टेटसवरती स्ट्रेच करून घ्यायचं आहे। तर मित्रांनो अशा प्रकारे आपला लोगो सेट होईल। त्यानंतर वरच्या कोपऱ्यामध्ये जे बाणाचं चिन्ह दिसत आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि आपला व्हिडिओ जो आहे तो एक्सपोर्टिंग चालू करायचा आहे। जर अशा प्रकारे तुम्हाला प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही सिम्पली एक्सपोर्ट एनिवे या बटनावरती क्लिक करू शकता आणि आपला प्रोजेक्ट एक्सपोर्टिंग चालू करू शकता। तर मित्रांनो जेव्हा प्रोजेक्ट 100% एक्सपोर्ट होईल तुम्हाला सिम्पली सेव्ह बटनावरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा व्हिडिओ जो आहे तो गॅलरीमध्ये सेव्ह होईल। चला तर मित्रांनो आपण आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबणार आहे। आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये। धन्यवाद।